मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गजानन नाईक यांचे जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करण्यात आले। तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या। यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष गणेश जेठे, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, हरिश्चंद्र पवार, संतोष सावंत, जिल्हा सोशल मीडिया सेलचे समन्वयक अमोल टेमकर, सावंतवाडी पत्रकार संघाचे खजिनदार रामचंद्र कुडाळकर, शुभम धुरी, प्रशांत सावंत, भक्ती पावसकर, तेजुल कदम, रोहित कोकळे, निखिल जाधव आदी उपस्थित होते। देशातील सुमारे 10,000 मराठी पत्रकार असलेल्या मातृसंस्था असलेल्या मराठी पत्रकार परिषदेच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नुकतीच नांदेड येथे माझी निवड झाली आणि या निवडीमुळे एक सामान्य प्रामाणिक पत्रकाराचा एक सगळा असा गौरव परिषदेने केलेला आहे असं माझं मत आहे। ही परिषद पत्रकारांच्या प्रत्येक समस्यांसाठी प्रश्नासाठी झगडत आलेली आहे। गेली 30 वर्ष 80 वर्ष ही परिषद काम करत असून पत्रकारांचे विविध प्रश्न सरकारच्या दरबारी अगदी अविलंबाने मांडण्यात आले आहेत। आपला जो जिव्हाळ्याचा पेन्शनचा प्रश्न नुकताच शासनाने मान्य केला। त्याच्यानंतर पत्रकारांवर होणारे हल्ले, हे हल्ले संरक्षण कायदा शासनाने केला आहे, तो आता अंमलात येईल। असे अनेक प्रश्न अजूनही आपले पेंडिंग आहेत आणि ते प्रश्न सोडवण्यासाठी आणि शासनाबरोबर त्यासाठी चर्चा करण्याच्या दृष्टीने परिषद आता आणखी मोठ्या जोमाने काम करणार आहे। नुकतंच जे नांदेड येथे 2 दिवसाचे अधिवेशन झाले, या अधिवेशनाला सुमारे 2,000 पत्रकार राज्यातून उपस्थित होते आणि अतिशय सुंदर झालेल्या अधिवेशनामध्ये अनेक नामवंत म्हणजे मॅगसेसे पुरस्कार विजेते आपले ज्येष्ठ पत्रकार टी साईनाथ यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ते अविलंबाने या व्यासपीठावर मांडले गेले। अनेक इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी, संपादक या परिषदेला उपस्थित होते आणि यातून एक असा संदेश गेला की पत्रकार एक संघ होऊन आता आपल्या मागण्यांसाठी जागरूक झालेला आहे आणि त्यामुळे शासनाला पत्रकारांचे प्रश्न मार्गी लावावेच लागतील अशी भूमिका परिषदेच्या या भूमिकेतून निर्माण झाली आहे। आणि या परिषदेचे गेले 20 वर्ष नेतृत्व करणारे SM देशमुख यांनी तन मन धन वेचून परिषदेसाठी काम केलेलं आहे। तसेच विश्वस्त किरण नाईक हे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांनीही परिषदेत गेले 20 वर्ष परिषदेसाठी संघर्ष केला आहे। अशा या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली परिषद ही यापुढेही काम करीत राहणार आहे। आता येती 2 वर्ष आपल्या या परिषदेचं अध्यक्षपद माझ्याकडे आलं आहे। महाराष्ट्रात जवळजवळ 30 जिल्ह्यात आपली संघटना आहे, त्याचप्रमाणे मध्य प्रदेश, ग्वाल्हेर, दिल्ली, हैदराबाद, कर्नाटक, बेळगाव, गोवा या ठिकाणी आपल्या संघटना आहेत। या संघटना एकत्रित करून त्यांना मजबूती देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि या माध्यमातून काम करताना प्रश्न पत्रकार अगदी ग्रामीण भागातला पत्रकार हा आपण केंद्रबिंदू मानणार आहे। त्यामुळे जिल्ह्यातील पत्रकारांचं जे प्रश्न असतील तेही आपण मार्गी लावणार आहोत। आता गृहनिर्माण योजना असतात, पत्रकारांना घरं मिळवून देणं, तर पत्रकारांचा आता आर्थिक प्रश्न आता मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या जिल्ह्यातले सावंतवाडीचे ज्येष्ठ पत्रकार अण्णा केसरकर यांना आता या पेन्शन काय मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांचा हा सन्मान आहे। सिंधुदुर्ग जिल्हा हा आत्मपत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म जिल्हा आहे, जन्मभूमी आहे आणि या जिल्ह्याला पहिल्यांदा मराठी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे। नाईक साहेब यांनी सिंधुदुर्ग जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष म्हणून जे काम केलं 8 वर्षामध्ये, त्या प्रामाणिक भावनेने पत्रकारांसाठी अहोरात्र मेहनत केली, त्याचं एक फळ म्हणून त्यांना हे मराठी पत्रकार परिषदेच्या राज्याचं अध्यक्षपद मिळालेलं आहे। आणि मला विश्वास आहे की नाईक साहेब यांनी जसं जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून अतिशय सक्षमपणे कार्यक्षमपणे काम केलं, त्याच पद्धतीने ते एक मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष म्हणून महाराष्ट्रात चांगलं काम करतील आणि आपसुकच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सन्मान महाराष्ट्रात वाढेल यात शंका बाळगण्याचे कारण नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना खूप आनंद झालेला आहे की नाईक साहेबांना या ठिकाणी अध्यक्षपद मिळालेलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की नाईक साहेब आमच्या जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्याकडून सुटतील। त्याशिवाय मुख्यालयामध्ये जे पत्रकार भवनाचं काम सुरू आहे तर तेही काम नाईक साहेब यांच्या ताकदीमुळे अधिक वेगाने पुढे जाईल आणि जिल्ह्यातील पत्रकारांना एक चांगली संधी या निमित्ताने नाईक साहेबांच्या रूपाने आपल्याला मिळालेली आहे। मी नाईक साहेबांना आमच्या जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो।